काही ज्वलंत प्रश्न आमच्या रक्तात आहेत। सामान्य माणसाचा आवाज आमची ओळख आहे। अन्यायाविरुद्धची लढाई आमची जबाबदारी आहे। कोणत्याही दबावाला न जुमानता, कोणाचीही भीडभाड न ठेवता सत्य मांडण्याची आमची परंपरा 12 वर्षांपासून अविरत सुरूच आहे। कोकणात घडलेली प्रत्येक महत्त्वाची घडामोड सर्वात आधी, सर्वात अचूक, सर्वात विश्वासार्ह पोहोचवण्याचा आमचा शब्द आजही तितकाच ठाम आहे। बातम्या, स्पेशल रिपोर्ट, ग्राउंड रिपोर्ट, मुलाखती, चर्चासत्र, डॉक्युमेंटरी, माहितीचा खजिना आम्ही उघडला आणि कोकण वासियांनी दिलं प्रेम, विश्वास आणि साथ। 3,88,000हून अधिक YouTube सबस्क्रायबर्स, 1,65,000पेक्षा जास्त फेसबुक फॉलोअर्स, 11 मिलियनहून अधिक वेब पोर्टल व्ह्यूज, 50,000पेक्षा जास्त Instagram फॉलोअर्स आणि केबल टीव्हीवर घराघरात पोहोचलेलं प्रसारण। ही फक्त आकडेवारी नाही, हा आहे विश्वासाचा इतिहास। 12 वर्षांचा प्रवास, संघर्षाचा, ध्येयाचा आणि जनतेच्या पाठबळाचा। हे शक्य झालं ते कोकण वासियांच्या अफाट प्रेमामुळे आणि दिवस रात्र झटणाऱ्या आमच्या टीममुळे। 1 मार्च 2026, 12वा वर्धापन दिन। आमची ताकद, तुमचा विश्वास, आमचा आवाज, कोकणचा आवाज। कोकण सात लाईव्ह, विश्वासार्ह बातमीची खरी ओळख।